आनंदोत्सव प्रदर्शन आणि विक्री महोत्सवानं यशस्वीरित्या 3 वर्ष पूर्ण केली आहे। नगराध्यक्ष युवराज्ञी श्रद्धाराजे सावंत भोसले यांच्या हस्ते याचं उद्घाटन करण्यात आलं। यावेळी युवराज लखमराजे सावंत भोसले, शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष विक्रांत सावंत यांची प्रमुख उपस्थिती होती। पौर्णिमा सावंत यांच्या माध्यमातून या आनंदोत्सवाचं आयोजन करण्यात येतं। पौर्णिमा सावंत यांच्या माध्यमातून या आनंदोत्सवाचं आयोजन करण्यात येतं। यंदा या महोत्सवाचं 3रं वर्ष असून नगराध्यक्षा युवराज्ञी श्रद्धाराजे सावंत भोसले यांच्या हस्ते याचं उद्घाटन करण्यात आलं। युवराज्ञींच्या हस्ते दीप प्रज्वलन आणि विक्रांत सावंत यांच्या हस्ते श्रीफळ वाढून याचा शुभारंभ करण्यात आला। आयुष्यात ज्यांनी आम्हाला जडणघडणात ज्यांचं खूप मोठा हात अशी आमची आत्या सन्माननीय रेश्माताई सावंत। पौर्णिमा बेटा, तू आणि तुझी संपूर्ण टीम या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा। तुमचं हे 3रं पर्व आहे आणि 100% तुम्हाला सांगतो अशी कैक पर्व तुम्हाला गाठायची आहेत आणि हा महोत्सव तुम्ही मुंबईपर्यंत सुद्धा नाही यात मला तीळ मात्र शंका नाही आहे। लक्षात घ्या, तुम्ही जो हा व्यासपीठ उभं करून देतात ते खूप अभिमानास्पद आहे आमच्यासारख्या युवाईसाठी। आणि पौर्णिमा, मी तुला सांगेन, आज युवराजनी पण सांगितलं की ते 3ही महोत्सवाला उपस्थित होते। युवराजनी सुद्धा पहिल्या महोत्सवाला उपस्थित होते। मी तुम्हा सर्वांना सांगतो, तुमच्या सर्वांच्या ऑर्गनायझर्सच्या जन्माच्या वेळेला सुद्धा मी उपस्थित होतो। त्यामुळे मी तुझ्या प्रत्येक जडणघडणीत तुला पाहिलेलं आहे बेटा आणि खूप छान असं काम तू नेहमी करत आलीस आणि खूप छान असे संस्कार जे आपल्याला घरातून मिळाले, मग ते रवी काकांचे असतील, मग ते रेश्मा आत्याचे असतील, त्या संस्कारांमुळे आज आपण सगळे घडतोय याचा मला सार्थ अभिमान आहे। आणि रेश्माताई, तुमची अशीच प्रगती उत्तरोत्तर होऊ द्या आणि तुमचेच असेच संपूर्ण गुण माझ्या बहिणींमध्ये उतरू द्या। आम्ही आमच्या आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत तिची साथ देऊ एवढं सांगतो आणि आनंदोत्सवला खूप साऱ्या शुभेच्छा देतो। प्रदर्शन आहे, पण दरवेळी सारखं डेकोरेशन दरवेळी इम्प्रूव्हमेंट होत चाललंय आणि मला वाटतं एक तुम्ही तुमच्यासाठी एक चांगलं प्लॅटफॉर्म सेट केलेलं आहे, इथं लोकांसाठी पण एक चांगलं प्लॅटफॉर्म सेट केलेलं आहे। तर मला वाटतं की ह्या वर्षीसाठी आणि पुढच्या वर्षीसाठी आणि असे येत राहणार तुमचे कार्यक्रम। तर मी तुमच्या टीमसाठी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि असेच कार्यक्रम करत राहावं। आम्हाला पण तुमची सपोर्ट लागणार आहे इथं पुढं केव्हा असे कार्यक्रम आपण सावंतवाडीसाठी आयोजित करणार। तुमची क्रिएटिव्हिटी लागेल आपल्याला आणि असंच सेटअप आपण कसं करतात डेफिनेटली लागेलच। पण खूप खूप आभारी आम्ही आज इथं आपण आपलं बोलवलं त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद। हे आनंदोत्सवाचं 3रं वर्ष आहे आणि आज इकडचं वातावरण बघूनच खूप आनंद वाटत आहे, कारण आय थिंक आम्ही पहिल्या वर्षी पण आले होते। हे 3रं वर्ष आहे आणि जे डेव्हलपमेंट आपल्या उत्सवमध्ये झालं आहे ते आम्हाला दिसते। आपण दरवर्षी सर्व महिलांना ते एक चांगली ऑपॉर्च्युनिटी देत असते आणि हे त्यांचं प्रदर्शन खूप सुंदर वाटत आहे। आम्ही उत्सुक आहे सगळे स्टॉलला व्हिजिट करायला। पण मी नक्की ते सांगू इच्छिते की पौर्णिमा, मिसेस सावंत आणि मिस्टर सावंतजी, आपण सावंतवाडीसाठी आपण खूप चांगलं काम करत आहे। आपला खूप सपोर्ट असते आमच्यासोबत पण आणि मोर पॉवर टू यू ऑल। आणि हे उत्सव दरवर्षी अजून मोठा हवं ते इच्छित आहे। राणी पार्वती देवी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज इथं दुपारी 3 ते 10 या वेळेत हा महोत्सव असणार आहे। या महोत्सवात ज्वेलर्स, ड्रेस, मालवणी खाद्यपदार्थांसह विविध गोष्टींचा लाभ घेता येणार आहे। नागरिकांनी मोठी गर्दी यावेळी केली होती। या प्रसंगी नगराध्यक्षा युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले, युवराज लखमराजे भोसले, शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष विक्रांत सावंत, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रेश्मा सावंत, पौर्णिमा सावंत, रविकांत सावंत आदींसह मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते। कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ॲडव्होकेट प्रणिता कोटकर यांनी केलंय। आम्ही 0 पासून चालू केलंय, म्हणजे आम्ही एक स्टॉल असा मिळवलेला आहे आणि आता असं होतंय की आमच्याकडे एवढे स्टॉल्स आहेत की आम्हाला जागा पुरत नाही की आम्हाला नाही म्हणून सांगावं लागतंय। तुम्ही जसं सांगितलं की पुढे प्रगती होऊ देत, मुंबईला प्लॅनिंग करत आहेत, येस
येस, नक्की याच्यापुढे राजवाडामध्ये प्लॅनिंग करेन मी. तर असं म्हणजे सगळ्या येस, एप्रिल मधला इव्हेंट मी आरपीडी मध्ये करेन आणि डिसेंबरचा इव्हेंट मी राजवाड्यामध्ये करेन, असं म्हणजे दोघांनाही असं हे. येस, आणि थँक्यू सगळ्यांना आणि सगळे जे प्रेक्षक आहेत किंवा क्रिएटर्स जे आम्ही बोलावले आहेत आणि ते आपल्याला मदत करतायत व्हिडिओसाठी आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे सगळं पोहोचवण्यासाठी. आणि जे सगळे आलेत म्हणजे मुंबईवरून आलेत, पुण्यावरून आलेत, अलिबागवरून आलेत आणि लोकल पण आहेत, त्यांचे प्रॉडक्ट्स आम्ही प्रमोट करण्यासाठी प्रयत्न करतोय आणि होप की हे जे 3 दिवस आहेत ते खूप चांगले जातील सगळ्यांसाठी आणि ते इथून खूप खुश होऊन जातील आणि नेक्स्ट टाइम नक्की येतील. आणि तुमचे पण खूप थँक्यू की तुम्ही आलात, मला खूप छान वाटलं.